मध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत महाराष्ट्र राज्याबाहेरचे. तर नक्की एकदा पहा, जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनल. आणि पटापटा कमेंट करा, छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी हे या चॅनलला सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मंडळी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. कमेंट करा पटापटा. हाय सोन्या बापू बोरुडे, नमस्कार सोन्या दादा. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही, कुठून बोलताय नक्की सांगा. हाय सिद्धी, हाय रोशनी, हाय गोल्डे गेट, हाय नमस्कार दादा, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हाय लाईक डन, थँक्यू सो मच सर्वांना लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मंडळी. रवी दादा नमस्कार, थँक्यू सो मच. प्लीज मोबाईल रिपेअरिंग, हाय मोबाईल रिपेअरिंग दादा. हाय गुलाबाच्या फुला, धन्यवाद दादा, धन्यवाद. रवी दादा म्हणते ताई माझ्या ताईला सर्वांनी लाईक करा पटापटा. धन्यवाद रवी दादा, प्लीज सर्वांनी लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. सोन्या दादा म्हणतात आपण कुठून बोलता. सोन्या दादा मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तर पण मी सध्या आता जम्मूवरून लाईव्ह घेते. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. मोबाईल रिपेअरिंग म्हणतायत, तुम्ही रेग्युलर लाईव्ह येता का. हो दादा, आज दुपारी नाही आले, त्यामुळे आता संध्याकाळी आलं. थोडासा प्रॉब्लेम होता त्यामुळे घेता नाही आला मला लाईव्ह. तर माझा रोज लाईव्ह असतो 1:15 वाजता दुपारचा. गोल्डे गेट म्हणताय सर्वजण नवीन आहे, नवीन नवीन लोक येत आहेत, तर तुम्हाला बोलताना कसं वाटत आहे. खूप मस्त वाटतं दादा, खूप छान वाटतं. नवीन नवीन एक्सपिरियन्स मिळतात मला. दर दिवशी एक नवीन आव्हान असतं माझ्यासाठी. तर लय भारी वाटते. कारण नवीन लोक असतात, नवीन विचार असतात सर्वांच्या. सिद्धी बोलते कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला. थँक्यू रोशनी, थँक्यू रोशनी, थँक्यू सो मच. रविदादा म्हणतात कोकणची माणसं साधी भोळी नाही. हं ताई, असतात हो दादा, थोडीशी साधी भोळी असतात, थोडीशी कणखर असतात, थोडीशी रागिष्ट असतात, थोडी प्रेमळ पण असतात. अशी आहेत कोकणची माणसं साधी भोळी. अमित बलगारे और भाभी जी नमस्ते. नमस्ते अमित भाई, नमस्ते, कैसे हो आप, आपका स्वागत है मेरे चैनल पे. सुशांत गायकवाड, कुठून बोलता. नमस्कार सुशांत दादा, मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका यामधून बोलते. पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे, मी जम्मूला राहते त्यामुळे. पण माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये मी कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत ते टाकते मंडळी. अजूनपर्यंत जर कोणी डबल टॅप नाही केले तर प्लीज डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा मंडळी, ज्यांनी ज्यांनी. विनायक, सॉरी, रविदादा म्हणते ताई मग मजेत ना ताई. हो रविदादा मी मस्त. आशिष वाघमारे, हाय आशिष दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आशिष दादा, रवी दादा, विनायक नाईक म्हणतात नमस्ते ताई साहेब. नमस्ते विनायक दादा, कसे आहात तुम्ही, चहा वगैरे झाला का. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. नागेश्वर दादा म्हणतात हाय. हाय नागेश्वर दादा, कुठून बोलताय, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सुशांत दादा म्हणतात हेअर मोकळे सोडा, छान दिसाल. अशी छान दिसत नाही का दादा, काय हो, गरिबाची चेष्टा करताय राव. विठ्ठल शिर्के, अवसारी माहीत आहे का. अवसारी, अवसारी म्हणजे मला नाही माहिती दादा, शब्द नाही कळला मला अवसारी म्हणजे काय. मोबाईल रिपेअरिंग म्हणतात सॉरी तुम्ही मला दादा म्हणला आणि
कोई बात नाही दादा, चालतंय. असू दे दादा असं. गुलाबाची ताई म्हणा, आवडेल मला. गोल्डन दादा म्हणतायत, गोल्डे गेट म्हणतायत, तुमची रंगभूषा खूप छान आहे. तर तुम्हाला सर्वजण इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतात, तर तेव्हा कसं फील होतं? इम्प्रेस इम्प्रेस तर करू दे दादा. प्रत्येकाला इम्प्रेस करण्याची संधी देऊया. पण छान वाटतं. करू दे इम्प्रेस. फक्त काय अपशब्द कोणी वापरू नये, है ना? सोना दादा म्हणताय, जम्मूला काय जॉब करता? मी जॉब नाही करत, माझे मिस्टर जॉब करतात जम्मूला, त्यामुळे मी त्यांच्यासोबत. रवी दादा म्हणते, जास्त प्रेमळ जास्त आहे ताई, आम्ही येऊन बघितलंय. हो, हे दादा माझ्या कोकणात आलेले. अशोक दादा म्हणते, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. यार मंडळी, डबल टॅप तरी करा यार. डबल टॅप पण करत नाही आहात तुम्ही. प्लीज डबल टॅप करा. कोणी कोणी डबल टॅप नाही केलंय मला सांग, कळू दे. आता मला समजणार, मी चेक करते कोणी कोणी मला डबल टॅप नाही केलंय. अशोक दादा प्लीज डबल टॅप करा. सोन्या दादा प्लीज डबल टॅप करा. मोबाईल रिपेअरिंग प्लीज डबल टॅप करा दादा. विठ्ठल दादा प्लीज डबल टॅप. सुशांत दादा प्लीज. नागेश्वर दादा प्लीज डबल टॅप करा. अमित दादा प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. रवी दादा. अशोक दादा म्हणते, श्री स्वामी. श्री स्वामी समर्थ दादा. श्री स्वामी समर्थ. नंदन दादा म्हणताय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जम्मूजी. तुमच्या लाईव्हला लाईक केलं आहे ताई साहेब. ओके नंदन दादा, थँक्यू सो मच. प्लीज ज्यांनी ज्यांनी चॅनलला जॉईन नाही झाले त्यांनी प्लीज जॉईन करा माझ्या चॅनलला. सुयश टेके. हाय सुयश दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? सुशांत दादा म्हणतात, प्लीज. काय प्लीज दादा? दादा बघा, मग म्हणतील मला तुम्ही सांगताय आणि मी असं करते. मला नाही आवडत ते असं कोणी सांगितलं आणि मी करते येड्यासारखं. मला ना साधं राहायला आवडते आणि मी साधेच आहे बघा. तुम्ही माझे तसे हेअर मोकळेच आहे ते बघा. काय दादा गरीबाची चेष्टा करताय भाई. सिद्धी. हाय रोशनी. नंदन दादा म्हणतायत, ताईसाहेब जसे हाताचे बोट एकसारखे ना, तसे लोकांचे विचार एकसारखे नसतात. बरोबर दादा. त्यामुळे सर्वांना हँडल करावं लागतं आणि हाच एक्सपिरियन्स मला लाईव्हमध्ये मिळतो. प्लीज दादा. नंदन दादा प्लीज डबल टॅप. मोबाईल दादा म्हणा, जेवण केलं का नाही ताई? जेवायचं आहे आता दादा, जेवण करून मी लाईव्ह घेते. सिद्धीताई म्हणतायत, मी केलं. हो सिद्धीताई, तुम्ही केलात का? गोल्ड गेटमध्ये लाईव्ह घेण्यासाठी लुक डिपेंडंट लागतं का? डिपेंडंट म्हणजे हां, म्हणजे लाईव्ह घेण्यासाठी लुक महत्त्वाचा असतो का असं म्हणायचं आहे का? नाही यार, मला तर वाटत नाही. मला वाटतं की आपण जसं बोलण्याची कला आहे ती पाहिजे. सुशांत दादा म्हणतायत, डन. प्लीज फ्री हेअर. नो सॉरी दादा, एक्स्ट्रीमली सॉरी. विनायक दादा म्हणतात, लाईक केलं. थँक्यू विनायक दादा. सिद्धीताई म्हणतात, 10 लाईक होऊन जाऊ दे. अगं माणसांना माझं लाईव्हच आवडत नाही वाटतं. तेहिरा फातिमा. हाय तेहरा फातिमा. अल्बर्ट आयस्टन. गुटगुटीत बालक. येस, आय एम गुटगुटीत बालक. गुटगुटीत बालकाला प्लीज डबल टॅप करा दादा. पाटील दादा. प्रायमिफ. हाय प्रायमिफ. प्लीज डबल टॅप. स्वप्नील. कुठून आहात तुम्ही? मी कोकणातून आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. विजय निर्वाण. कुछ समझ नहीं आ रहा है. हम महाराष्ट्र के हैं तो मराठी में बात करें. आप कहाँ से हो प्लीज बताओ और डबल टॅप करो. गोल्डगेट म्हणतायत, सिद्धी म्हणते, झाले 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 10 लाईक्स. थँक्यू. संतोष पाटोले. हाय चार डोळे. हॅलो. समर्थ. हाय समर्थ. विशाल बुंबे भुंबे. नमस्कार विशाल दादा, नमस्कार. संतोष दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला, जॉईन करा चॅनलला. गुज्जर. नमस्कार गुज्जर दादा, नमस्कार. हॅलो.
संतदा म्हणतात कशी आहे तू? मी मस्त आहे. हाय जीवन दादा, नमस्कार. राम राम वहिनी. ओळखलं का गरीबाला वहिनी तुम्ही? हो, जीवन दादा मी विसरणार कसं? चांगली माणसं बोलतात ना, ती माझ्या बरोबर डोक्यात असतात आणि जी वाईट बोलतात ती पण असतात. जीवन दादा हसतायत. मंडळी पटापटा डबल टॅप करा. गोल्डन गेट म्हणतायत सोशल मीडियावर वरचं नातं कसं असतं? याचा आन्सर मला द्यायला खूप आवडेल मंडळी. सोशल मीडियाचं नातं कसं असतं? जेवढं सोशल मीडियाचं नातं चांगलं आहे, म्हणजे सोशल मीडियामध्ये पण ना एक लिमिट असते. म्हणजे कुठेही जा, प्रत्येक नात्याला लिमिट आहे. जसं आता माझं लाईव्ह चाललंय. हे लाईव्ह काहीतरी लिमिटमध्येच चालणार आहे. म्हणजे लिमिटमध्ये चालणार आहे म्हणजे इथं काहीतरी माझे माझे थिंग्स असणार आहेत. आणि त्या थिंग्सनुसारच मी चाललाय. तुम्ही मला सांगितलं ओपन हेअर करून सोडून द्या. नो. मी जसे बागले तसेच मी ठेवणार. तुम्ही सांगताय मला ओपन हेअर ठेव, नंतर सांगाल हा चष्मा काढ, नंतर म्हणणार जराशी लिपस्टिक लावून ये. आपल्याला नाही चालत तसलं. तर तसंच आहे सोशल मीडियाचं. तुम्ही जर बंधनात राहिला, मर्यादेत राहिला, तर सोशल मीडिया तुम्हाला खूप पुढे नेऊन जाईल. जर त्याच्या सोशल मीडियाच्या आहारी गेलात किंवा त्याचा उपयोग एकदम घटिया कामासाठी झाला, संपलं. तर मला नाही वाटत की आणि सोशल मीडियावर कुठलंच म्हणा प्रेमाचं नातं म्हणा किंवा कुठलं नाही टिकत जास्त वेळ. आणि माझ्याकडे उदाहरणं पण भरपूर आहेत त्याची. प्रत्येकाने आता काही काही वेळी सोशल मीडियावर प्रेम जुळतात, मग हे करतात, नंतर फसवतात. तर हे खूप घातक आहे आताच्या पिढीला. कारण खूप अशी उदाहरणं आहेत, की कालच एका दादांनी सांगितलं, की एक Instagramवर काय Facebookवर एक मुलगी भेटली त्यांना, मैत्री झाली, नंतर प्रेम पण झालं. 1 वर्ष काय काहीतरी बोलले, 1 वर्ष झालं काय 3 वर्ष. रोज तिला रिचार्ज वगैरे करायचे ते दादा सांगत होते. पण नंतर मग असं झालं की त्यांनी नंतर संबंधच तोडले. पैसे गेले दादांचे, त्यांचा वेळ फुकट गेला. असं आहे. मंडळी पटापटा लाईक करा यार. लाईकच नाही करत आहात तुम्ही. प्लीज लाईक करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. बल भीम जगताप. अहो कुठून? नमस्कार दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. जीवन दादा म्हणते स्वयंपाक झालं का वहिनी? तुम्ही काय भाजी बनवली आहे वहिनी तुम्ही? मी चण्याची भाजी बनवली आहे दादा. तुम्ही जेवलात का दादा? नक्की सांगा. सिद्धी बोलते पटापट लाईक करा मंडळी. लाईकच नाही करत आहेत ग रोशनी. नुसते फक्त प्रवचन ऐकतायत ट्रेनमध्ये बसून. पण डबल टॅप करत नाही आहेत. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. पटापटा लाईक करा मंडळी. जीवन दादा म्हणतात वहिनी तुमचा स्वभाव खूप भारी आहे वहिनी बरं का. थँक्यू जीवन दादा, थँक्यू सो मच. अक्षय गवारे अक्षय गवारे दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. सागर दादा नमस्कार. ओळखा मग मला. विजय पाटील दादा नमस्कार. गोल्डे गेट. त्यानंतर जीवनदादा म्हणतायत वहिनी तुमचा स्वभाव खूप साधा आहे. साधी माणसं मला खूप आवडतात वहिनी बरं का. धन्यवाद विजय दादा, थँक्यू सो मच. मंडळी पटापटा डबल टॅप करा यार, करत नाही आहेत तुम्ही डबल टॅप. संतोष दादा म्हणतात तू कुठून बोलतेस? मी सध्या माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे. सर्वेश रासम. चष्मा काढा आणि बोला. नाही मला चष्मा लावायचा आहे. मला चष्मा लावल्याशिवाय मला कमेंट वाचता येत नाही. संतोष परतोळे मी केला. ओके, एक वेळ लावायला सांगितलं असतं तर मी लावलं असतं जे पण काढायला सांगितलंच मग नाही काढणार मी. संतोष दादा म्हणतात मी केला. थँक्यू संतोष दादा. प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा. सिद्धी म्हणतात प्रवचन. अक्षय दादा नमस्कार. हसताय कशाला? दहशत. कौन सी दहशत? मेरी तो दहशत है भाई लाईव्ह पे. जीवन दादा जेवण केलं का वहिनी तुम्ही? नाही दादा जेवायचं आहे. अमोल दादा म्हणतायत हाय. हाय अमोल दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. अरे देवा, काय झालं? गोल्डे गेट काय झालं दादा?
मालिक इलेक्ट्रॉनिक नमस्कार. नमस्कार सागर दादा नमस्कार. कुठून बोलताय मालिक दादा नक्की सांगा. जीवन दादा मध्ये वहिनी तुमचा स्वभाव खूप साधा आहे वहिनी, मला साधी माणसं खूप आवडतात बरं का वहिनी. हो दादा थँक्यू सो मच. सर्वेश दादा म्हणतोय 24 थंडी आहे तिथं. हो हो 24 तास असते थंडी, म्हणजे असतेच असते. सर्वेश प्लीज डबल टॅप कर चॅनलला. जीवन दादा म्हणतायत 10 नंबरला मतदान केलं वहिनी. हो का दादा धन्यवाद. अक्षय दादा म्हणते मानसी कुठे आहे ताई. मानसी मानसी तिच्या घरी आहे दादा. अक्षय दादा मानसी तिच्या घरी. जीवन दादा म्हणतात हाय हाय दादा. मी प्रत्येक वेळी नवीन आयडीने येतो पण तुम्ही कसं ओळखता मला. हीच तर खासियत आहे दादा, मी ओळखते बरोबर तुम्हाला. हेच तर खासियत आहे की तुम्ही मला चॅलेंज केलेला की मला ओळखून दाखव. मी नवीन नवीन आयडीने येणार, ओळखून दाखव. मी तुम्हाला बरोबर ओळखते. लहारकर नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हला. नामदेव कराळे हाय हाय नामदेव दादा. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. आता मी ज्यांनी ज्यांनी नावं घेते त्यांनी डबल टॅप केलं नाहीये. लहारकर दादा प्लीज. अक्षय दादा डबल टॅप. मलिक दादा प्लीज डबल टॅप करा. अमोल दादा प्लीज डबल टॅप करा. शिवाजी काळे हाय शिवाजी दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. जीवन दादा म्हणतायत वहिनी दादाला सांगा जय जवान जय किसान वहिनी बरं का. हो हो दादा नक्की सांगते नक्की सांगते. थँक्यू सो मच दादा. सुदर्शन हाय कुठून आहे ताई. मी आहे कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे माझं गाव, पण मी सध्या जम्मूवरून लाईव्ह करते. आणि माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, चॅनलचं नाव आहे. प्लीज एकदा जाऊन पहा. प्लीज सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनल. प्रवीण शिंदे नमस्कार प्रवीण दादा, स्वागत आहे लाईव्हला. नामदेव दादा म्हणतायत जेवण झालं का. नाही दादा नामदेव दादा जेवण नाही झाले. कुठून बोलते आणि प्लीज डबल टॅप करा. डबल टॅप वाढतच नाही आहेत. मोन्या इडिक्स हाय मोन्या दादा नमस्कार. प्रवीण दादा म्हणते कोकणी बोला. ओके बोलते की माका आवडतं हो कोकणी बोला, पण समोरचा कोण काय कोकणातला काय नसता मग काय बोलतलं ना. मग तुम्ही म्हणतालाय कोणतरी म्हणताला खयची भाषा बोलताय, माका तर काय कळणार नाही. मग मी काय सांगा, मग माका सगळं प्रवचन परत मराठीत ट्रान्सलेट करू वया. पण तुमच्यासाठी मी नक्की बोलते. जेवलाय मा बरे असाय. आज काय चाय बी पिलाय की नाही, चायवाना बिस्किटा खालाय. तर अशी असं आमची मालवणी गोड स्वीट भाषा. अमोल दादा म्हणते मला पण नंबरचा चष्मा आहे. हो का दादा, मला पण राईट साईडचा आहे. राईट साईड थोडंसं म्हणजे असं ताण येतो डोळ्यावर. सुदर्शन जवालेकर हाय सुदर्शन दादा नमस्कार. कुठून बोलताय. स्वागत आहे माझ्या चॅनलला. बटा असा मी बरा असा मी प्रवीण दादा. तसं नाही म्हणायचं दादा, बरो असे मी, बरो असे बरो असे मी असं म्हणायचं असतं. बरो असे मी. मंडळी पटापटा लाईक करा यार. 20 मिनिटं झाली तर 15च लाईक आहेत. काय हे. गणेश निकम दादा म्हणतायत हाय हाय गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुदर्शन दादा म्हणतात तुम्ही खूप छान कोकणी बोलताय. धन्यवाद सुदर्शन दादा. माका आवडतं हो मालवणी बोलाक ना, लय आवडता. लय लय म्हणजे लय. माझे लहानपणापासून जन्माक इल्या इल्या जी भाषा शिकली ती माझी मालवणी भाषा. त्यामुळे मी कुठे पण जाऊ दे मालवणीत भाषा बोलते. ठसको लागलं बघा, खोटा नाही बोलत आहे हा. आता आम्ही जम्मूक राहतोय सर, तर आम्ही आमची चौघं असो, 2 मुली आणि मी. तर आम्ही म्हणजे आम्ही चौघात आम्ही मालवणीत बोलतो. मुलांका पण मालवणी शिकवले. जरी तुम्ही पुढे जाऊन काय हो बोला मराठी बोला म्हणजे तुमच्या शाळेत, पण घरात तर आपण मालवणीत बोलायची.
प्रवीण दादा म्हणतात बरो असंय मी. बरोबर, आता बरोबर बोललाय, बरो असंय मी. दीपक दादा म्हणतायत हाय. दीपक दादा स्वागत आहे. आणि नामदेव दादा तुम्ही काय कमेंट केली आहे त्याचा मला अर्थ नाही कळत आहे, त्यामुळे मी कमेंट स्किप करते. दीपक दादा म्हणतायत नमस्कार. दीपक दादा नमस्कार. सुदर्शन दादा म्हणतात छान आहे ताई भाषा. धन्यवाद सुदर्शन दादा. तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. अक्षय दादा कोकणातले गाव कोणते तुमचे? कुडाळ आहे माझं गाव. दीपक दादा म्हणतात ठसको लागलो बघा. हा, फास्ट फास्ट बोलता बोलता. सुदर्शन दादा म्हणतात ताई पाणी पिया. होय होय पिते पिते. रोशनी म्हणता पाणी पी गो. होय पाणी पिते. सगळ्यांनी पाणी पी मेसेज केले. थँक्यू सो मच एवढी काळजी करताय त्याबद्दल. अमोल दादा म्हणतात पाणी पी ठसका लागला. थँक्यू. पिले आता मी पाणी पिलंय. प्रवीण दादा म्हणतात माका तुका एक सजेशन देऊचा असा, तुम्ही पाणीची बॉटल साईडला ठेवू खोया. बरोबर बरोबर. आता मला ना पाण्याची बॉटल ना मी घेऊनच बसतले रोज. जगताप दादा म्हणताय अहो कुठून? दादा मी मगाशी सांगितलं मी कोकणातली आहे. रमेश दादा म्हणतायत रमेश डकले फुलब्री. ओके, नाव आहे तुमचं का? रमेश दादा स्वागत आहे पुन्हा एकदा. सुदर्शन दादा महाराष्ट्र पुणे. ओके, पुण्यावरून बोलताय का दादा? मग पुण्याला थंडी आहे का? रोशनी जताव गुड नाइट जी. हाय रोशनी ताई, कैसे हो आप? कहाँ से बोल रहे हो? प्लीज डबल टॅप करो. अमोल दादा कोकणची ताई बरी आहे का? ओळखतात का मला? हो अमोल दादा, तुम्हाला कशी विसरेन? ओळखते. कसे आहात तुम्ही? जेवलात का? नक्की सांगा. विवेक दादा म्हणतायत जय विठ्ठल. विठ्ठल दादा. कसे आहात तुम्ही दादा? कुठून बोलताय विवेक दादा? नक्की सांगा. अमोल दादा हाय. शिव प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. डबल टॅप करा, छान छान कमेंट करा आणि चॅनलला जॉईन करा. सुदर्शन दादा मध्ये खूप थंडी आहे. थंडी हो का दादा? पुण्याला पण भरपूर थंडी पडायला लागली वाटतं आता. गेल्या वर्षी तर एवढी थंडी वगैरे काही नव्हतं, पण यावेळी आहे थंडी. बरं वाटतंय. सगळ्यात जास्त थंडी आहे. हो का? कुठे आहे दादा सगळ्यात जास्त थंडी? योगेश चव्हाण बोलतायत. हॅलो योगेश दादा नमस्कार. स्वागत आहे चॅनलला. बैंक में कानपुर से बोल रही हूँ. ओके, बैंक से बात कर रहे हो क्या? प्लीज रोशनी जी मेरे चैनल को ज्वाइन करना और बेल आइकन पर क्लिक करना, आपको नोटिफिकेशन भी आ जाएगा फिर. और लाइव पे बनते रहना. तो सुदर्शन दादा म्हणतायत ताई तिकडे आहे का थंडी? हो दादा इकडे आहे थंडी. म्हणजे सकाळी 11 पर्यंत टेम्परेचर जातं. पण दिवसभर म्हणजे आता पुढे हा डिसेंबर लागला ना, डिसेंबर 15 पर्यंत मग दिवस रात्र कान थंडी, पायात सॉक्स वगैरे घालून राहावं लागतंय. सोन्या दादा म्हणताय तुम्ही छान दिसता. धन्यवाद सोन्या दादा, थँक्यू सो मच. शिवदादा म्हणते आज गरमी आहे. कुठे आहे दादा? आमच्याकडे तर थंडीच आहे. तुम्हाला गरम होतंय का? थंडी वगैरे आदित्य दादा म्हणताय थंडी वगैरे काही नाही, सगळी अंधश्रद्धा आहे. होय काय दादा? अंधश्रद्धा. मनाचे खेळ आहे सगळे थंडी म्हणजे. हे बरोबर ना दादा? आधी दादा प्लीज अंधश्रद्धेसाठी एक डबल टॅप करा. किरण दादा म्हणतायत मी नाशिककर. तुम्ही कुठले आहात? तुम्ही नाशिककर तर आम्ही सिंधुदुर्गकर, कोकणकर. आम्ही नवीन असाल चॅनलला तर प्लीज डबल टॅप करा दादा आणि जॉईन व्हा चॅनलला. बेल आयकनवर क्लिक करा सर्वांनी, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील. माझं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता आणि छान छान मराठी माणसं जोडलेली आहेत या लाईव्हला, तर ती पण असतात. खूप मजा येते. सुदर्शन दादा म्हणते ताई तुमच्यासाठी चहा
घ्या चहा, थंडी जाईल ताई. धन्यवाद धन्यवाद दादा. मी लाईव्ह चालू व्हायच्या आधीच एक चहा घेतला आणि लाईव्ह सुरू केलं. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. सुमित वाखेडे, नमस्कार सुमित दादा. सुमित दादा म्हणतायत विदर्भ कन्या जिजामाता, नाही सॉरी, राजमाता जिजाऊ साहेब आणि विदर्भ कन्या जगतजननी रुक्मिणी माता प्रतिष्ठानकडून रामराम ताई. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय गजानन माऊली ताई साहेब. धन्यवाद धन्यवाद दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा, जय जिजाऊ माता. सुमित दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. खूप आनंद झाला, तुम्ही छान खूप लिहिलं, शब्द खूप छान होते. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. तुम्ही आमच्यासोबत जॉईन झालात तर खूप आवडेल मला. आणि प्लीज डबल टॅप करा. धन्यवाद दादा. अमोल दादा म्हणते मला नाही जाणवत थंडी. ओके. हो का दादा, जाणवत नाही थंडी? या मग जम्मूला या, काश्मीरला जाऊ मग सगळी. सतीश जाधव, हाय तायडे. हाय सतीश दादा, नमस्कार. हाय तायडे. हाय सतीश दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? प्लीज मंडळी, सतीश दादा प्लीज डबल टॅप करा. अनिल बगुल, हाय ताई साहेब. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. 18 डबल टॅप झाले आहेत मंडळी. प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. जम्मूला जॉब करता का? नाही दादा, मी नाही करत, मिस्टर करतात दादा माझे. आदित्य दादा म्हणतात माझी बायको रात्री एक वाजता कंपनीचे काम संपवले की चहा करते आणि मी झोपलेला असलो तरी मला मुद्दामून चहा पिण्यासाठी उठवते. माझी झोप मोड करते. अगं काय दादा, बरं आहे ना दादा, तुम्हाला एक वाजता चहा उठून पाजते तुमची बायको. लय भारी दादा. असं पण प्रेम करणारी बायको मिळायला भाग्य लागतं, खरंच सांगते. लय हो नशीबवान आहात तुम्ही. मंडळी डबल टॅप तरी करा यार, करतच नाही आहेत. अमोल अटकारे, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय अमोल दादा. सुदर्शन दादा, आज मला तुमच्या रूपात एक बहीण मिळाली. थँक्यू सुदर्शन दादा, तुम्ही मला बहीण मानलात. खूप खूप धन्यवाद दादा. लय भारी वाटलं आज सुदर्शन दादा. सतीश दादा म्हणते ठीक आहे ताई, नवीन आहे तुझ्या चॅनलवर. ओके सतीश दादा, प्लीज चॅनलला जॉईन व्हा दादा. खूप आवडेल आम्हाला तुमच्यासोबत जॉईन व्हायला. आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलात नाही ना तर माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आणि मी एक आता संध्याकाळी मी माझ्या चॅनलला सकाळी माझ्या चॅनलला एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. जम्मूमधली बालाजी मंदिर आहे, तुम्ही जाऊन नक्की पहा. खूप व्हिडिओ छान आहे. आणि जर तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचा व्हिडिओ पाहिला आहे. तर प्लीज सर्वांनी एकदा ना जाऊन माझ्या चॅनलला पहा. श्री बालाजी टेम्पल आहे जम्मूमधलं, खूप छान सुंदर आहे व्ह्यू. नक्की एकदा जाऊन पहा. सतीश दादा म्हणतात, नाही सुदर्शन दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी. जय शिवराय दादा, जय शंभूराजे, जय भवानी. संजय दादा म्हणतात, मेसेज कुठे गायब आहे त्यांचा. सतीश दादा म्हणतात लाईक सबस्क्राईब डन. थँक्यू सतीश दादा, थँक्यू सो मच. थँक्यू. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका दादा, नोटिफिकेशन पण येईल तुम्हाला, मग नाही तर येणार नाही. सुमित दादा म्हणतात ताई मी विदर्भाचा आहे का? हो दादा सुमित दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज जॉईन व्हा सुमित दादा. आणि विदर्भाला कशी थंडी वगैरे आहे का नक्की सांगा मला, नक्की कळवा. अमोल अटकारे म्हणतात करा मग जेवण, गुड नाईट. अमोल दादा माझा व्हिडिओ ब्लॉग आहे तो नक्की पहा तुम्ही. जम्मूमधले एक मंदिर दाखवलंय मी, खूप छान आहे. बालाजी मंदिर आहे, नक्की एकदा पहा. आणि आवडल्यास कमेंट पण नक्की करा. रमेश दादा म्हणतात हाय ताई नमस्कार. रमेश दादा नमस्कार, कुठून बोलताय नक्की सांगा. प्लीज चॅनलला डबल टॅप करा मंडळी. सुमित दादा म्हणतात मी पण नवीन आहे ताई. हो का सुमित दादा, असू दे. आज आपण नवीन आहोत, उद्या फॅमिली मेंबर बनवू आपण यूट्यूबचे. तर खूप आवडेल आम्हालाही तुम्ही आमच्यासोबत जॉईन झालात तर. संतोष दादा म्हणतायत ऑनलाईनला किती पैसे मिळतात? मला अजून काही पैसे मिळत नाही आहेत दादा.
माझं नुकतंच चॅनल आहे, म्हणजे जॉईन केलं आहे मी चॅनलला. तर मला अजून काही पैसे किंवा माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं आहे. मॉनिटाईज झाल्यानंतर खूप दिवसांनी पैसे मिळतात, त्याच्यासाठी पण खूप कष्ट करावे लागतात. म्हणजे नुसतं लाईव्ह घेऊनच नाही होत, तर लाईव्ह घेतल्याबरोबर शॉर्ट्सही टाकावे लागतात, व्हिडिओ अपलोड करावे लागतात, दुसरे कंटेंट द्यावा लागतो, तेव्हा कुठेतरी आपल्याला म्हणजे पैसे भेटतील की नाही हे पुढची गोष्ट आहे. अजून तर मला काही भेटत नाहीये दादा. सोन्या दादा म्हणते तुम्ही रागवत नाही त्याबद्दल धन्यवाद. सोन्या दादा उगाच का रागवेन, मला फक्त एखाद्या खूपच म्हणजे एकदम खालच्या थराचे शब्द असतील ना, किंवा समजून घ्या, तर मला थोडंसं हे वाटतं, नाहीतर जास्त वेळा मी इग्नोरच करते दादा. सिद्धीताई म्हणते खूप छान आहे व्हिडिओ, मी पाहिला. थँक्यू सिद्धी, थँक्यू सो मच. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी प्लीज जरा जावा माझ्या चॅनलला आणि तो व्हिडिओ पहा, नक्की एकदा पहा. आदित्य दादा म्हणतात कॅनडाची कंपनी आहे तिची आणि माझी जर्नीची, दोघांनाही वर्क फ्रॉम आहे, पण माझा टाईम सकाळी 9 ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत असतो आणि बायकोचा दुपारी 4:30 वाजता सुरू होतो ते रात्री 1:30-2 वाजेपर्यंत. बापरे बापरे, म्हणजे एकमेकांसाठी तुम्हाला टाइमच मिळत नसेल ना. जेव्हा म्हणजे त्या फ्री होतात तेव्हा तुम्ही बिझी असतात, तुम्ही फ्री होता तेव्हा त्या बिझी होतात. बापरे, असं आयुष्य चाललंय ना दादा. पण पोटा पाण्यासाठी आपल्याला हेही करावं लागतं. हेही दिवस निघून जातील, एक दिवस चांगला येईल जेव्हा तुम्ही एकमेकांना खूप वेळ द्याल. तर तुम्हा दोघांसाठी बेस्ट ऑफ लक दादा. खूप आयुष्यात चांगलं नाव कमवा. रमेश दादा म्हणता लाईक सबस्क्राईब ताई. धन्यवाद दादा, रमेश दादा, थँक्यू सो मच. संजय मला खूप दुःख वाटतं. संजय दादा स्वागत आहे लाईव्हला. तुम्हाला कसलं दुःख आहे ते आम्हाला सांगू शकता. इथं खूप माणसं आहेत, तेही तुम्हाला काही जर तुमच्या अडचणी असतील तर सजेस्ट करतील की दादा असं असं करा. मीही माझ्या पद्धतीने करेन. तर तुम्ही सांगू शकता तुम्हाला काय दुःख आहे ते दादा. आदित्य दादा त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक माझ्याकडे असतो. थंडीमध्ये खूप काळ लागतो स्वयंपाक करायचा. हे भगवान, आदित्य दादा बिचारे. असू दे दादा, म्हणजे कामं तुम्ही मिळून मिसळून करताना हेच खूप मोठं आहे आणि यातच खूप प्रेम आहे. म्हणजे एकमेकांना समजून तुम्ही एकमेकांच्या साथीने इथपर्यंत पोहोचत, हेच खूप महत्वाचं आहे दादा. अमोल दादा म्हणताय जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र दादा, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. संजय दादा म्हणतायत मालेगावचं प्रकरण मूल. होय दादा, ते तर खूपच हे आहे, विचार करण्यापलीकडचं आहे. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज असते होते ना, तर आज अशी वेळ आलीच नसती. त्याला तर ह्यांच्या म्हणजे माणसांच्या तावडीतच द्यायला पाहिजे होतं, कशाला कोर्टापर्यंत न्यायचं. सुमित दादा म्हणते ताई आपले मित्र आहे विजय कंदारे, युट्यूबर कॉमेडी. हो का, विजय कंदारे मित्र आहेत का तुमचे? मी नाही दादा पाहिलं, मी नक्की पाहीन त्यांचं. विजय कंदारे नाव आहे ना त्यांचं. ओके, मी नक्की पाहीन त्यांचे व्हिडिओ. रणजित दादा म्हणतात हॅलो दीदी. हॅलो रणजित दादा, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज मंडळी डबल टॅप करा. संजय दादा म्हणतात खरंच आपलं महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलं बरं. हो दादा, तेच ना, काय करणार यार. म्हणजे आता छोटी छोटी मुलं पण सुरक्षित नाही आहेत एवढ्या अशा लोकांपासून. कसं आपल्या मुलींना सांभाळायचं आपण. सुदर्शन दादा म्हणते ताई मी सबस्क्राईब केलं आहे. दादा बेल आयकॉनवर पण क्लिक करा जेणेकरून नोटिफिकेशन पण येतील. आणि खूप खूप सुदर्शन दादा धन्यवाद, थँक्यू सो मच दादा. आदित्य दादा तुमच्या मिस्टर तुमच्यासाठी कधी स्वयंपाक करतात का? हो दादा, करतात. म्हणूनच तर मला तुमचंही कौतुक वाटलं की यार तुम्ही म्हणजे तसंच ताईंना समजून घेता. करतात ना दादा, जेव्हा मला बरं वाटत नसेल किंवा मी म्हटलं आज मला तुमच्या हातचं खायचं आहे, तर नक्की करतात. आणि आवडतं मला त्यांच्या हातचं कधी कधी खायला. संजय दादा म्हणतायत
सर्व दुनिया मोहमाया आहे बरं काय? नाही, सर्व मतलबी दुनिया आहे. हो दादा, मतलबीच आहे. 100रातले 50% माणसं खूप चांगली आहेत, तर 50% एवढी विचारांची आहेत की काय सांगू. म्हणून तर मला पण भीती वाटते, कारण माझ्याही 2 मुली आहेत. पुढे त्यांच्यावर अशी कोणावरच अशी वेळ येऊ नये. तर प्लीज आपल्या आपल्या मुलांची काळजी घ्या मंडळी. कोणाच्याही भरवशावर सोडू नका. सिद्धेश्वर कवचट ताई कुठून बोलतेस? सिद्धेश्वर कवचट दादा, मी बोलते कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. पण आता माझं लाईव्ह आहे जम्मूमधून. पण माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली, आणि या चॅनलला मी कोकणातले छान व्हिडिओ आणि महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस हे 2 दाखवते, तर नक्की जाऊन बघा. कैलास नाईल, जय भीम. जय भीम दादा, जय महाराष्ट्र. अमोल दादा म्हणताय मालेगावच्या आरोपीला जिवंत कापला पाहिजे. काय करणार दादा, काय कसं पुढे होतंय, कारण एक करतोय त्याच्या मागून दुसरा करतोय, त्याच्या मागून तिसरा करतोय, आणि लहान मुलांना तुम्ही टार्गेट धरताय यार, काय ही गोष्ट आहे. आदित्य दादा म्हणतात एकमेकांना टाइम द्यायचा तो फक्त शनिवार आणि रविवार. पण ठीक आहे दादा, शनिवार रविवार सगळ्या दिवसांची कमी भरून निघते ना, मग चाललंय, बरं आहे. स्वॅपी तिला सांगा जास्त भेटण्यात घेऊ नको. काय म्हणते ते मला कळतच नाहीये. सागर कोळी म्हणतात हॅलो. तानाजी दादा म्हणतात हाय तानाजी दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आदित्य दादा म्हणतात ताई कमेंट पटापटा वाचा, खूप पेंडिंग आहे. ओके, वाचते वाचते. सागर दादा म्हणतात हाय सागर दादा, स्वागत आहे. मंगलताई नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. मंगलताई म्हणतात लाईक केलं, थँक्यू. आदित्य दादा म्हणतात समजूतदार बायको, समजूतदार आहे माझी. दादा बनूनच मी तुम्हाला पहिल्यांदाच बोलले की तुम्ही खूप लकी आहात. अनिल दादा म्हणतात आम्ही कोकणकर. अनिल दादा नमस्कार, प्लीज डबल टॅप करा आणि स्वागत आहे लाईव्हला. मंगल दादा म्हणतात अनिल दादा नमस्कार. आदित्य दादा नमस्कार. मंगलताई म्हणताय अनिल दादा म्हणताय नमस्कार मंगलताई. विजय दादा म्हणतायत हाय. म्हणतायत नमस्कार वहिनी साहेब. विजय दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी, ज्यांनी डबल टॅप नाही केलं त्यांनी प्लीज डबल टॅप करा. मंगलताई म्हणतात अनिल दादा झालं का चहा पाणी? रिप्लाय द्या अनिल दादा. सुलक्षा हाय सुलक्षा, कसा असाय गो? मी बरा असाय गो, तू बरा असाय मा? आज काय मासे विषय असत? आदित्य दादा म्हणते संसारामध्ये बायको समजूतदार असणे खूप गरजेचे आहे. आता माझ्या बायकोला माझ्यापेक्षा जास्त पगार आहे. कोणती गोष्ट कधी अभिमानाने मिरवत नाही. उलट ती लोकांना सांगते की मी माझ्या नवऱ्यामुळे मला ही कंपनी भेटली. खरंच दादा, हेच तर समजूतदारपणा आणि विश्वास आपल्या एकमेकांमध्ये असायला पाहिजे, नवरा बायकोंमध्ये. त्यामुळे खरंच तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला एवढी चांगली बायको मिळाली. दत्तात्रय दादा म्हणतायत हाय दत्तात्रय दादा नमस्कार. सुलक्षताई म्हणता माझं मार्गशीर्ष हा मासे नाही खाणं योगे बाय माझे. बरा असा मग महिनोभर खाऊन घेतलं म्हणा, एक वार सोडूक नाही ती आणि आता सगळं मार्गशीर्ष पाळलंय. सुलक्षताई म्हणता आज तारले भाजले आणि सुळे या येतं या पुढच्या बुधवारी येते. माका बुधवारी मासे होत हा सुलक्षा, माका बुधवारी मासे होत. आदित्य दादा म्हणताय लव्ह मॅरेज केल्याचे फायदे आहेत हे. हो का दादा? असं नसतं, लव्ह मॅरेजमध्येच असतं असं नाही, अरेंज मॅरेजमध्ये पण असतं. आमचं पण अरेंज मॅरेजच आहे. पण जी अंडरस्टँडिंग असावी लागते ना ती असावी लागते. मग लव्ह मॅरेजमध्ये असो किंवा अरेंज मॅरेजमध्ये जी अंडरस्टँडिंग असावी लागते ना ती जर असेल ना तर मग तुमचं लाईफ खरंच खूप छान आहे. सुदर्शन दादा म्हणतात हाय सुदर्शन दादा, काय करताय मग सांगा की. देवमाणूस मंगलताई नमस्कार. ओ माय नमस्कार देवमाणूस. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला स्वागत आहे. याआधी तुम्ही आला आहात दादा, प्लीज डबल टॅप करा. मंडळी डबल टॅपच होत नाही आहेत, करतच नाही आहेत. 24 फक्त झाले, 40 मिनटं झाली, 24 फक्त लाईक्स आहेत. करत का नाही आहात तुम्ही?
डबल टॅप. तुमच्याकडे सकाळ असा अगो मेल्या, सकाळ कशी असतली, रात्र झाली या. मी काय दुबईक नाही होय. गो सुलक्षा मी दुबईक नाही होय, जम्मू कसोय. देव माणूस प्लीज डबल टॅप करा दादा. मंगलताई म्हणता देव माणूस नमस्कार. सिद्धी म्हणता मी पण तारले खाऊ येतोय असं म्हणते काय गो. सुलक्षाताई म्हणतात 25 नंबर लाईक डन. थँक्यू सुलक्षा. देव माणूस म्हणतात 25 लाईक डन. असा कसा दोघांनी पण 29लाच केलाय काय. मंडळी 26 झालं, 30 जायला पाहिजे. पटापटा करून चला बघूया. आता मी तुम्हाला एक टार्गेट देते, मला 30 लाईक्स करून दाखवा. ताई मी सबस्क्राईब केले आहे. धन्यवाद सुदर्शन दादा, थँक्यू सो मच. सलमान शेरा अस्सलामुअलैकुम. नमस्कार दादा नमस्कार. सुलक्षाताई म्हणतायत हाय. सलमान दादा प्लीज डबल टॅप करा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. किंगिंग अँटी लवर जिंदाबाद. अरे बापरे काय हे अँटी लवर. प्लीज डबल टॅप करो अँटी लवर. आदित्य दादा म्हणतात अहो माझी सासरवाडी पण कोकणातली आहे, मालवण मधील मसुरे. ओ माय गॉड जवळची असाय मग आदित्य दादा. मग कधी येत आहे मग मालवणात कोकणात. सुलक्षाताई म्हणता 25 केलंय गो. ओके सुलक्षा थँक्यू सो मच. सिद्धी म्हणताय सुलक्षा ताई माका पण तारले होय गो. रोशनी आपण जाऊया हा. मी बुधवारी येतले, बुधवारी जाऊया. पण बुधवारी ह्या ना 4 तारीखला 3 तारीखला बुधवार वाटता. एक सोमवार मंगळवार हा बुधवारी जाऊया संध्याकाळी. सुलक्षा बुधवारी माका मासे देतलय तू. आकाश कदम नमस्कार आकाश दादा स्वागत आहे. हाय दीदी म्हणतायत. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. सुलक्षाताई म्हणता आज बरा दिसत आणि बरा नाही दिसणय असा तू म्हणतोय. आज बरा दिसतोय थँक्यू. किंग दादा म्हणताय बिहार से बोल रहे है बा. बिहार से बोल रहे बा तो प्लीज चैनल का डबल टैप करिएगा और चैनल का ज्वाइन भी करिएगा. आदित्य दादा माफ करा पण मला नाही येत कोकणी भाषा. हो का असू दे दादा. कोकणी भाषा नाही आली म्हणून काय झालं, माणसं तर आहेत जोडलेली ना मग चालतंय. मुंबईची केळेवाली लाईक डन. थँक्यू मुंबईच्या केळीवाली. कुठून बोलताय प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा. मुंबईचे केळीवाली. दत्तात्रय दादा म्हणतायत हाय दत्तात्रय दादा स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. गो होडिये बुधवारी गेले तर हा. माझे वय मका सुलक्षा माझे वय मका बर्फात घालून ठेव तू. मी येते बुधवारी. भारी बिहारी चांगली येते तुला. मैं तो बहुत सारे जगह से घूमी हूँ तो मुझे थोड़ा थोड़ा सब कुछ लँग्वेज आती है. थोडा थोडा हा. मला पंजाबी पण लँग्वेज आवडते पण एवढी येत नाही. तुझी ग्रेट हो जी. तुझी ग्रेट हो जी. थारे को तो पता नहीं होगा. भोजपुरी पण काहीतरी बोलतात भोजपुरी. दितय मासे कधी देत गो. मी जातले माझ्या भावाच्या लग्नात. मी घराकडे फक्त बुधवार आणि गुरुवारीच असे. गुरुवारी काय खाऊचंय नाही दत्त जयंती मग बुधवारीच खाऊ शकते. मग होय होते नाही तर तुझ्या घराकडे येते जोक. म्हणताला सुलक्षा म्हणताला कशा घेत आईची मैत्री ह्या केले मैत्री केले माका नुसतं माशाक पिडता नुसता तर मासे देऊचे लागतले हे का. हा जाऊया म्हणता रोशनी. गणेश दादा म्हणतायत ताई जय शिवराय. जय शिवराय दादा जय महाराष्ट्र. कुठून बोलताय गणेश दादा. प्लीज डबल टॅप करा चॅनलला ज्वाइन करा. हमने लाइक किया है सब्सक्राइब भी किया है. मुझे तो नहीं दिख रहा है आपने सब्सक्राइब किया. झूठ बोल रहे हो जी बहुत झूठ बोल रहे हो. मुझे तो इधर नहीं दिख रहा है आपने सब्सक्राइब किया. मुझे सब कुछ दिखाई देता है लाइव पे किसने किया नहीं किया.
सुदर्शन दादा म्हणतात श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ दादा. सुलक्षताई म्हणतात केव्हा येतलंय तर नक्की माका सांग. कधी येऊ रवानी गो, मी मस्करी करते. मी सांगा ना मी कधी येतलंय ता. आदित्य दादा पळून जाऊन लग्न केल्यानंतर हिंमत झाली नाही माझी, पहिली वर्षभर मालवणात जायची. त्यानंतर माझ्या सासऱ्याने सांगितलं जावई बापू घाबरू नका, बिंदास या, आम्ही फटकवणार नाही तुम्हाला. भारीच लय भारी. मग जावई बापू हळूच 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 गेले बाबा बायकोच्या पाटणा वाटणा वाटणा. होय मग आदित्य दादा असंच झालं ना. बरं आहे चला, मन मुटाव मिटले ना, मग लय भारी झालं. सिद्धीताई म्हणतात खैसर रवता. सुलक्षाताई वेंगुर्ल्याक रवतात गो ते. लावा ताकद मेसेज गायब आहे तुमचा. सुलक्षाताई वेंगुर्ल्यात येतलय मग ये तू नेऊ मासे. होय होय येतं येतं वेंगुर्ल्यात ताजे असतले ना. VIP अनिल गुजराती आती है क्या. मारो गुजराती नहीं आती पर थोड़ा थोड़ा मैं समझ सकती हूँ, बोल सुनने में, पढ़ने में नहीं आती. VIP अनिल थोड़ा थोड़ा आता है मुझे गुजराती, ऐसे बोलने में तो नहीं आता इतना. सुदर्शन ताई म्हणते ताई कन्नड येते का. नाही नाही कन्नड नाही, कन्नड तर भयंकर कठीण आहे बाबा. गणेश दादा म्हणते ताई नांदेडकर पाटील. ओके नांदेडकर, आम्ही आहोत सिंधुदुर्गकर. बाकी कसे आहात तुम्ही. प्लीज चॅनलला जॉईन करा दादा. रोज लाईव्ह असतं माझं 1:15 वाजता. तुम्हाला नोटिफिकेशन येतील जर जॉईन केलात तर, आणि बेल आयकॉनवर क्लिक केलात तर. सुलक्षताई म्हणता दत्त जयंतीक मी नसतलय, गांगणापुराक जातलय. मी नाही गो तेव्हा नाही येऊचंय. मी सांगा ना तुका, मी म्हणजे 15-16 तारखेच्या नंतरच येईन तुका. जर मी भेटायचं असत ना तर मी 14-15 नंतरच येईन. दगडू भगुले जेवण झालं का ताई. दगडू दादा जेवण नाही झालंय, जेवायचं आहे. तातेराव पवार एक उकाना सांगा. ओके. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचं नाव घेते युट्यूबच्या सबस्क्रायबरचा मान राखून. किंग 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 हम तुमको भालोवाशी. हम तुमको भालोवाशी ही तर बंगाली भाषा आहे ना. ये तो बंगाली भाषा है. सुधाकर दादा म्हणते माझे दत्त मंदिर आहे ताई, मोठे मंदिर आहे. कुठे दादा, पुण्याला का. कुठे आहे तुमचं दादा नक्की सांगा. तातेराव दादा म्हणतात हाय. VIP अनिल म्हणतात ओके, लाइक सब्सक्राइब कर दिया, ठीक है, थैंक यू सो मच VIP अनिल, थैंक यू सो मच. मैं गुजराती हूँ ना इसलिए बोल रहा था आपको. ओके. मुझे थोड़ा थोड़ा समझ में आता है, मतलब बात सुनने में समझ में आता है, लिखने में वो मुझे नहीं समझ में आता. सुलक्षाताई मेसेज कुठे गेलो तुमचं. सुलक्षाताई म्हणता वा वा वा. आकाश दादा म्हणते जेवणात काय बनवलंस आहे. टोमॅटोची करी बनवली आहे, चण्याची भाजी बनवली आहे आणि चपात्या आहेत. सुलक्षाताई म्हणता वा वा वा. मंडळी पटापटा डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला कमेंट करा पटापटा. मंडळी कमेंट करत नाहीये तुम्ही. हास्य जत्रेतल्या रशिका वेंगुर्लेकर सारखे बोलतात आई. रशिका वेंगुर्लेकर मग बघूची लागतली कशी आहे ती. ते मागे मका दादानी सांगितलेल्यानी कोणतरी अजून एक असं तिच्यासारख्या मी दिसतोय, आणि आता तर मी बोलतोय रशिका वेंगुर्लेकर सारख्या. हे भगवान भारी काय काय सांगतास. मागा पण बघूचा लागतं मग जाऊन. टोमॅटोचा सुक्क मला खूप आवडतं. सुक्क कसं असतं टोमॅटोचं. आमच्याकडे करी म्हणतात. सुदर्शन दादा पुण्यात आहे ताई, बेकराई नगरमध्ये.
हो का दादा, नक्की येईन ना मी दत्त मंदिरात. आदित्य दादा म्हणतात, अहो तुम्हाला सांगतो, सासऱ्यांनी बोलवल्या नंतर सुद्धा मला भीती वाटत होती. माझी आई तर म्हणायची, नको जाऊ बाबा, ती लोक तुला मारतील. बायको म्हणाली, तुम्हाला कोण हात लावते मी पाहते. बायकोच्या विश्वासावर गेलो. बरोबर, मी बरोबर गेस्ट केलं की बायकोच्या पाठोपाठ हळूहळू गेलं असणार. पण कसा एक्सपिरियन्स आहे दादा, कोकणातली माणसं कशी आहेत नक्की मला एकदा कळवा. कारण माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. नाग नागरेश्वर दादा म्हणताय, वहिनी उकाना घ्या की ओ एक. अहो दादा, आताच घेतला ना मी. असा उकाना घेतला की शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते युट्यूबच्या सबस्क्रायबरचा मान राखून. सर्वेश दादा म्हणतोय, आमचे मेसेज वाचत नाही तुम्ही. वाचले सर्वेश, तुझे माझ्या मला मेसेजच नाही आले आहेत. बघते तरी पण एकदा मी काय मेसेज होते ते. तू विचारलेलंस याच्या आधी, चष्मा काढा आणि बोला असं सांगितलं, तर मी बोलली चष्मा काढणार नाही, मला चष्मा पाहिजे. तू बोललास की 24 तास थंडी आहे का तिथं. मी म्हटलं हो, ते 24 तास इथं थंडीच असते. हाच मेसेज होता, त्याच्यानंतर मेसेजच नाही आला तुझा. सागर सुंद्रे, भाकरी खाल्ल्या का? नाही दादा, भाकऱ्या कुठ्या खाल्ल्या. आदित्य दादा म्हणते, बेकराई नगर म्हणजे हडपसर गाडीतळ पासून पुढे फुरसुंगी कडे का? मला तर, मी पुण्याला गेलीच नाहीये, त्यामुळे ही सगळी नावं माझ्यासाठी नवीनच आहेत. हडपसर तर मी म्हणजे ऐकून आहे हल्ली हल्ली. बेकराई, फुरसुंगी हे मला माहितीच नाही आहेत. नागेश्वर दादा नमस्कार. सचिन दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुदर्शन दादा, महाराष्ट्राची हास्य जत्रा आहे ताई सोनी मराठीवर. हां, हास्य जत्रा तर माहिती आहे, पण तुम्ही कुठलं त्या ताईंचं नाव घेतलं ती मला माहिती नाही. मंडळी पटापटा डबल टॅप करा यार, डबल टॅप पण करीत नाही आहात तुम्ही. 1 तास झाला, 30 लाईक्स फक्त. 30 नाही, 27 लाईक्स फक्त. मंडळी पटापटा डबल टॅप करा आणि छान छान कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आदित्य दादा म्हणतात, कोकणची माणसं साधी बोळी हे फक्त म्हणायला चांगलं आहे बरं का, गाण्यामध्ये भारी वाटतं, वास्तवात परिस्थिती वेगळी आहे. असं नसतं दादा, खरंच खूप चांगली आहेत कोकणातली माणसं. आता मला सांगा, तुम्ही समोरच्याला एक चापट राहणार म्हणून तो काय गप्प राहणार, तोही मारणार. मग असं नसतं की. पण कोकणातल्या माणसांची साधी बोळी याचा अर्थ काय, जरी तुम्ही आता मुंबईवरून जा, तुम्हाला बघा एकदम तुमचं कौतुक करणार आणि तुमच्याकडनं त्यांना काही नको असतं, पण अक्षरशः म्हणजे तुम्ही जेव्हा जाता ना तिथून निघून, तेव्हा त्यांना एवढं वाईट वाटतं. सर्वेश दादा म्हणते, आता तुम्ही तो खूप वेळा ऐकला कोकणात. हो का, कोकणातला एकदम फेमस उखाणा आहे तो. कारण माझ्यासारख्या बायकांना उखाणे लक्षात राहत नाही, म्हणून शंकर पिंडीवरचा हा फेमस उखाणा आहे. ज्याच्या तोंडात बघावं त्याच्या तोंडात तोच असतो. होय, होय ना सर्वेश, कोकणातला फेमस उखाणा आहे तो. सुदर्शन दादा म्हणते, त्यातच आहे रशिका वेंगुर्लेकर. ओके, रशिका वेंगुर्लेकर, मी पाहते हा ती कशी बोलते ती. ओके सुदर्शन दादा, नक्की पाहते. गजानन दुबे, हाय गजानन दादा, कसे आहात तुम्ही. प्लीज डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन करा. मला पाहायचं आहे आज जी नवीन मंडळी आली ती जॉईन झाली का,
की फक्त असंच सांगतात, ताई तुम्ही खूप छान बोलता, ताई तुम्ही असं करता, बघू मला पाहायचं आहे तुम्ही खरोखरच खूप छान कमेंट करून छान प्रतिसाद देता की नाही ते. कारण कोकणची माणसं साधी भोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. तर मला पाहायचं आहे की कोकणातल्या माणसांना किती छान प्रतिसाद मिळतोय ते. प्रिया केथरी, हाय प्रिया, स्वागत आहे. माका तुका असे म्हणता रसिका वेंगुर्ले ताई पण, होय काय कोकणातला असा काय मग ती? सिद्धी म्हणता कोकणातली माणसं जीवन टाकतात. होय होय, कोकणातली माणसं प्रत्येकाक ना मायेनं जवळ करतात माहिती या. आम्ही कोकणातल्या माणसांका कोकणातलीच माणसं समजा शकतात. निलेश दादा म्हणतात, ताई नमस्ते, चहा प्यायलात का? निलेश दादा हो, मी चहा प्यायली. तुम्ही चहा प्यायला? पंकज दादा म्हणते तुमच्या 4 दिसता तुम्ही. ते पडते ना, लाईट वरती चालू आहे ना त्यामुळे. पंकज दादा थँक्यू सो मच, मी 4 दिसते सांगितल्याबद्दल. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी यार मंडळी. निलेश दादा म्हणतायत, निलेश कारंजेकर दादा म्हणतायत हो. आदित्य दादा म्हणतायत अहो चांगली नाही, खूपच चांगली आहे असं म्हणायचं होतं. प्रमाणाच्या बाहेर चांगली आहेत. माझ्या बायकोची आजी कोकणात गेल्यावर आमच्यासाठी चिलापी मासे बनवते जुन्या पद्धतीचे. वाव, लय भारी. तेच सांगते दादा, म्हणजे आता एखादा मुंबईवरून आलं तर त्याला म्हणजे तो माणूस कंटाळेल, एवढ्या आग्रहाने एवढं खातात ना. म्हणजे हे खा दादा, हे खा बाळा तू, हे खा ते खा ते खा. खरंच तिथं मायेबरोबर ना पोटही भरून पाठवतात. सुदर्शन दादा म्हणतायत ताई जेवण झालं का? नाही दादा, जेवायचं आहे, संपवलं की जेवणार, या तुम्ही पण जेवायला. सर्वेश दादा म्हणतात तुमच्या पहिली गावची जत्रा झाली 2 दिवस आधी. तुमच्या पहिल्या गावची, हा बरोबर, करंजाची मा ह्याच्या दिवशी असताना ती काय ती देव दिवाळीच्या आधी असतं मग ती की नंतर असता? भीमाशंकरचा गणेश बंगार लाईव्ह मधील सर्वांचा हात पाय बांधून बांधून स्वागत. सर्वेश तू गेलेलास का जत्रेला? गणेश दादा थँक्यू सो मच. आला आला पाटलांचा बैलगाडा नुसताच लाईव्ह मध्ये घालतोय बघा राडा. धन्यवाद भीमाशंकरचे गणेश दादा, थँक्यू सो मच. माझी कमेंट का वाचता एवढ्या रागाने? तोपर्यंत लाईक केलं बघा या वागाने, धन्यवाद. अंकुश लांजेवार, हाय ताई नमस्कार, गुड इव्हिनिंग ताई. नमस्कार अंकुश दादा, कसे आहात तुम्ही? पिलात का? आदित्य दादा मध्ये लग्नाच्या काळामध्ये थोडा त्रास झाला मला. आता आम्ही गुरव समाजातून मस्त ब्राह्मण, त्यामुळे थोडा संघर्ष करावा लागला लग्नाच्या वेळेस. ओके, असू दे दादा, आता तर चांगलं चाललंय ना. आता चांगलं चाललंय, मग टेन्शन नाही घ्यायचं दादा. पंकज दादा म्हणते ताई तुम्ही न रागवता ठोकू बोलला, खूप चांगली आहे तू. म्हणजे काय दादा, मलाच कळलं नाही. थँक्यू सो मच पंकज दादा, मला कळलं नाही तरी पण एकदा थँक्यू म्हणते. जय रावण ताई, मी रावण आहे? हितेश महाराज, जय रावण ताई, जय महाराष्ट्र, जय श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुदर्शन दादा म्हणता हो नक्कीच. अजिंक्य दादा म्हणता हाय ताई कशी आहेस? अजिंक्य दादा कुठून बोलताय? मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. विजय दादा म्हणताय नमस्कार वहिनी साहेब. विजय दादा काय म्हणताय, बरे आहात ना तुम्ही? सर्वेश दादा म्हणताय देव दिवाळीच्या 1 दिवस आधी. हो का, मग तू गेलेलास का? सुप्रिया वाली, हाय कैसी है? हाय सुप्रिया दीदी, मैं अच्छी हूँ, क्या कर रहे हो?
विजय दादा म्हणतात नमस्कार वहिनी साहेब, तुमचा आवाज खूप गोड आहे. धन्यवाद धन्यवाद. बोल रही है खाना बना लिया? हाँ बना लिया, अभी खाना बाकी है. पंकज दादा बोलतायत थँक्स बोला. कोणाला थँक्स बोलला? ओके ओके ओके, थँक्यू. आदित्य दादा मला कोकणातली एक मुलगी माहिती आहे, स्वानंदी सरदेसाई. हो हो हो, माहिती आहे माहिती आहे. ती त्या साईडची आहे वाटतं ना, राजापूर वगैरे त्या साईडची वाटतं. सुदर्शन दादा म्हणतात गुड नाईट ताई, शुभ रात्री, काळजी घ्या ताई. सुदर्शन दादा थँक्यू सो मच. तुम्हालाही शुभरात्री, तुम्ही काळजी घ्या आणि पुन्हा एकदा माझ्या लाईव्हला नक्की या. अजिंक्य दादा म्हणते मी मुंबईचा आहे, नेरूळचा. ओके अजिंक्य दादा, नेरूळचे आहात का? स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला. खूप आनंद होईल चॅनलला जॉईन झालात तर. निशांत दादा म्हणतायत हाय निशांत दादा, स्वागत आहे. विजय दादा म्हणतायत बरा नाही. काय बरा नाही? अजिंक्य दादा तुम्ही कुठले आहे? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका, पण सध्या जम्मूला राहते. जम्मूमधून लाईव्ह चालू आहे. सुप्रिया दीदी बोल रही है मैं तो खाना बना रही हूँ. क्या है आज खाने में सुप्रिया दीदी, जल्दी बताना मुझे, मैं खाने के लिए आ रही हूँ. सर्व हा मी गेलो होतो. ओके, गेलेलाच का? तिथं मला खूप आवडतं त्या मंदिर ना, करंजाचं ते मंदिर आहे ते खूप आवडतं, लय भयंकर. तिथं जी शांतता भेटते ना, थंडावा आणि शांतता, लय भारी. तिकडे तुमची घरं आहेत की त्याच्या पुढे पण आहेत घरं? राहुल पाटील, हॅलो राहुल दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. आदित्य दादा म्हणतात लांजा राजापूर त्या भागातली आहे ती. हो दादा हो, तिने दशावतारातलं आता गाणं म्हटलं ना. सुप्रिया दीदी म्हणते बरमुल्ला मूवी कैसी है? बहुत अच्छी है बरमुल्ला मूवी, बारामुल्ला मूवी बहुत अच्छी है. मैंने देखी है, आपने देखी क्या? आणि ज्यांनी बारामुल्ला मूवी नाही देखली ना त्यांनी जाऊन बघा एकदा, खरंच खूप भारी मूवी आहे, मला लय आवडली. निलेश दादा म्हणते ताई पुण्यात मित्रमंडळी मला बोलवतात की अरे तुमच्या कोकणात गावी गेल्यावर बोलतात की अरे तुमच्या गावी कोकणात गेल्यावर तिथून परत येऊशी वाटत असेल बोलतात. गावातील लोक त्यांना प्रेमाने मायेने पाहुणचार करतात. हे पाहून पुण्यात लोक लय भावुक होतात. बापरे, असेच आहेत दादा कोकणातली माणसं, लय लय करणार आहे प्रत्येकासाठी. सुप्रिया दीदी बोल रही है देखी क्या तूने? हाँ मैंने देखी है यार, आप भी देखो, बहुत अच्छी है. और दिल्ली क्राइम्स भी एक वेब सीरीज आई है, दिल्ली क्राइम्स, उसका सेकंड पार्ट, तो वो भी देख. अजिंक्य दादा काय करता जॉब तुम्ही? दादा मी काही जॉब करत नाही, मी हाऊसवाईफ आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. विजय दादा म्हणतात बाय बाय बहिणी साहेब, गुड नाईट. विजय दादा बाय बाय, काळजी घ्या, गुड नाईट, टेक केअर. आदित्य दादा म्हणते माझ्या बायकोच्या फॅमिलीचे नाव सरदेसाई, त्यांच्या फॅमिलीची चौकी आहे, काहीतरी लांबचं नातं आहे. ओके, खरंच खूप छान आहे ती आणि छान बोलते, मला तिचे व्हिडिओ खूप आवडतात, लय भारी आहे ती, मला लय आवडते. अजिंक्य दादा जम्मूमध्ये राहता? हो हो, मी जम्मूमध्ये राहते. सुप्रिया दीदी म्हणतात नहीं देखी. देखो देखो सुप्रिया दीदी बहुत अच्छी है, दिल्ली क्राइम्स भी है और वो बारामुल्ला भी है, बहुत अच्छी मूवी है. सुप्रिया गरवाली में आज सोच रही हूँ देख लूँ. हाँ हाँ देखो देखो. ऋषिकेश दादा नमस्कार. ऋषिकेश दादा हाय. मालवण ताई, ओके, मालवण मधून मी कुडाळ मधून बोलते. कसा आहेस तू? सुप्रिया दीदी बोल रही है तूने शॉर्ट्स डाला था ना तो समझ नहीं आया कुछ. ओके, मैंने वो बोला था कि मराठी में बोला था कि बरमुल्ला मूवी बहुत अच्छी है, सब सब देखो, ऐसे बोला था मराठी में. सुप्रिया दीदी बोल रही है दिल्ली क्राइम्स बेकार है. पहला वाला पार्ट नहीं, सेकंड वाला पार्ट भी है, देखो एक बार. आमचे घर हरकूर खुर्द रासमवाडी आहे. ओके, मग त्याच्या पुढचं आकाश दादा म्हणतात 35 लाइक डन, थैंक यू. सुप्रिया गलवी देख लिया. ओके देख लिया, सही है फिर.
आदित्य दादा म्हणताय, स्वानंदी म्हणते, अहो ऐका ना, आज आमच्या शेतात भात काढायचं काम चालू आहे. खूप गोड आहे ती मुलगी, खूप निरागस आहे, कोकणाचा एक सुंदर दाखवते ती. हो दादा, खरंच खूप छान. म्हणजे प्रत्येक एक छोटी छोटी गोष्ट ना, एवढी आपण म्हणजे ती अशी दाखवते की आपण एवढी आनंदाने बघतो ना. मला पण ती बोलते ते लय आवडतं. अमित सातपुते म्हणतात, हाय दादा नमस्कार. प्लीज डबल टॅप करा मंडळी. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे. आकाश दादा म्हणते, माय नेम इज अक्षू, न्यू फ्रेंड. आकाश तोरण. हेलो आकाश, स्वागत है आपका. सुप्रिया दीदी, मुझे पसंद नहीं आया. ओके, नहीं आया क्या? फिर और कोई देख ले. निलेश कारंजेकर, ताई दशावतार फिल्म पाहिलात का? ताई, कोकणातील सर्व कहाणी आहे. नाही, मी आता पाहणार आहे. आज मला पाहायचा विचार आहे, कारण Zee5 वर आली आहे ती, तर मी नक्की पाहणार आहे आता. आदित्य दादा म्हणतात, नाही तिला ऐकतच राहावं वाटतं अशी आहे ती, आणि तिच्या नावाप्रमाणे ती स्वानंदी सदा आनंदी. हो हो, बरोबर आहे दादा. खरंच खूप छान बोलते ती, आणि तिच्यात एक म्हणजे ती तिच्या चेहऱ्यावर एवढं स्माइल असतं ना, की समोरच्या चेहऱ्यावर पण स्माइल येणार बघा. 40 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. येस येस, 40 लाईक्स होऊन जाऊ दे. आदित्य दादा म्हणतात, मी तर स्वतःला नशीब पण मानतो की मला कोकणातली बायको भेटली. येस येस, कोकणातली बायको भेटायला पण मंडळी नशीब लागतं वय, समजलं का? सर्वेश दादा म्हणताय, हरकुळ खुर्द मध्ये कधी आलेला का तुम्ही? नाही दादा, माझं मामाचं गाव मुसलमानांचं हरकुळ आहे ना, ते माझ्या मामाचं गाव आहे. आणि हे ते आणि तू म्हणतेस ना रासमांचं हरकुळ, रासमांचं नाही, करंजे, ते माझं म्हणजे काय म्हणतात ते मूळ घर असतं ना तिथं, तसं आहे. आकाश दादा म्हणतात, कुठून आहेस? मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. आवाज छान, असाच कडक आवाज मध्ये बोलायचे. धन्यवाद धन्यवाद, थँक्यू. आकाश, असंच आहे आवाज, लोकांना आवडतो, कधी नाही आवडत. थँक्यू आकाश दादा. तुम्ही कुठले आहात आकाश दादा, नक्की सांगा. आदित्य दादा, कोकणातील लोक खूप तापट असतात बरं का. माझी बायको कधी कधी रागवली की इतकी रागवते की काही विचारू नका. तुम्हाला सांगतो, मी लहानपणी आईला जेवढं घाबरत नव्हतो तेवढं बायकोला घाबरायला लागतं तिच्या तापटपणामुळे. पण दादा बघा, ती जेवढी तापट असेल ना त्याच्यापेक्षा ती प्रेमळ पण आहे, बरोबर की नाही सांगा? म्हणजे एखाद्याला जीव लावला की लावला, आणि एखादा माणूस डोक्यात गेला की गेला, असं असणार बघा. खरं सांगते की खोटं सांगते ते सांगा. ऋषिकेश दादा म्हणतायत, का कोकणातली बायकोची काय फालतू माणूस आहे हा. लायकी आहे बोलायची तरी अशी. आकाश दादा म्हणतात, ब्लू देऊ शकते का? आता मी बोलली असती दादा त्याला, पण काय बोलू आता, मी हाईडच करून टाकलं त्याला. आकाश आकाश तोरणे म्हणतात, मी तुझ्यापेक्षा लहान आहे, ओनली अक्षू बोलू शकते. ओके अक्षू दादा. आदित्य दादा म्हणतात, कदाचित तुमचे मिस्टर पण तुम्हाला खूप घाबरत असेल, कारण तुम्ही कोकणातले आहात. माझे मिस्टर पण कोकणातलेच आहेत, आम्ही दोघंही कोकणातली आहोत. आदित्य दादा, मी माफी मागते, मगाशी तो मगाचा बोलला ना त्यासाठी. पण अशा माणसांना ना मी तर जास्त करून इग्नोर करते, आणि जेव्हा खरोखरच खूप गरज असेल ना तर बोलते. पण इथं मला माफ करा, मी म्हणजे तुम्ही म्हणत असाल तर मी बोलू शकते, पण असल्या माणसांच्या तोंडाला न लागणं हेच एक चांगलं आहे, कारण हे आपली अवकात लगेच दाखवून मोकळे झालेले आहेत.
मी तुझ्या हो आदित्य दादा कदाचित हां वाचलं. अगदी बरोबर आहे तुमचं. प्रेमळ पण तेवढीच आहे. बरोबर. निलेश दादा म्हणते नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा. स्वागत आहे लाईव्हला. आदित्य दादा म्हणते अरे वा अरेंज मॅरेज सुंदर. येस येस येस. माझं पण अरेंज मॅरेजच आहे. नमस्कार मंडळी म्हणतायत निलेश दादा. आदित्य दादा कोण काय बोललं मला तर काही दिसलंच नाही कमेंट इथं. तुम्हाला नाही बोलला दादा तो, म्हणजे असं बोलला एक शब्द की ते मला आवडला नाही, मी हाईड केलं त्याला. कारण प्रत्येक वेळी आपण आपली म्हणजे असे फक्त आपण जर आता छान बोलतोय तर फुकटचं मध्येच मिठाचा खडा टाकायला येणार, मग आपलं छान बोलणं विस्कटत होणार. आणि हेच असतं या मध्ये मध्ये जे येतात ना, त्यांचं हेच काम असतं. त्यामुळे मी त्याला सरळ असं मिठाचा खडा जास्त झाला म्हणून काय म्हणतात ते, तांदळातली कीड अशी बाहेर घ्यायची आणि बाहेर टाकायची, त्याला गोंजारात बसायचं नाही. हे माझं आहे लाईव्हला. माझं पण आकाश दादा माझं पण चॅनल आहे अक्षू स्टेटस लवर ह्या नावाने. ओके आकाश दादा प्लीज माझ्या चॅनलला एक कमेंट करा, म्हणजे मला कळेल, मग मी तुम्हाला पण बघते तुमचं चॅनल कसं आहे ते आणि सपोर्ट करेन नक्की. आदित्य दादा म्हणते कोण काय बोलले सांगाल का मला. तुम्हाला नाही दादा बोलले, मला बोलले ते असंच बोलले. काय आपण मी ते आता तोंडाने नाही बोलू शकत, कारण मी माझं तोंड खराब नाही करू शकत आणि माझ्या तोंडात असले शब्द येत नाही. आकाशानं लोड नाही घ्यायचा, कुत्रे येत राहतात कंटिन्यू. हा दादा येतात ते असे म्हणूनच. हॅलो इंडियन ट्रेंड समर्थ. हॅलो समर्थ. मनावर नाही घ्यायचं, जास्त मूर्ख असतात. हा यार दादा एवढे मूर्ख असतात ना की स्वतःची लायकी येऊन इथं दाखवतात. काय असल्याना तर लातेने तोड झालं पाहिजे. आकाश दादा म्हणताय 10वी मध्ये एकदा आंबा नाचका असतो तसं, 10 मध्ये आंबा नाचका असतो तसंच. हो दादा मनानच ना त्या आंब्याला फक्त काढून टाकून द्यायचं. उगाच आपले बाकीचे आंबे खराब का करायचे. पोलीस पाटील. हॅलो पोलीस पाटील दादा नमस्कार स्वागत आहे. बोल ताई. निलेश दादा म्हणतात बोल ताई बाकी काय विशेष, कसा चालला आहे दिवस. चाललाय दादा चांगला चाललाय. तुम्ही कसे आहात नक्की सांगा निलेश दादा. आज तुमचा दिवस कसा होता. नोनी बी एच म्हणतायत चला कोणाला ट्रेन चालवायची आहे का, मी तर लोक पाहिजे आहेत इथं, लोक तर पाहिजे आहेत. ओके बसा बसा, ज्यांना ज्यांना कोकणात जायचंय त्यांनी प्लीज बसा. आदित्य दादा म्हणते चला आता बायको येईल, मैत्रिणी बरोबर गेली होती फिरायला शॉपिंग करायला, येईल संध्याकाळी, जायचं आता हॉटेलला बाहेर जेवायला. वाव बरं आहे दादा, कधीतरी हॉटेलमध्ये पण बरं वाटतं ना, रोज रोज ती भांडी घासा जेवण करा. बेस्ट ऑफ लक दादा. आणि ताईंना पण सांगा माझ्या चॅनलला जॉईन व्हायला, मला त्यांच्याशी पण बोलायला आवडेल. आदित्य दादा शक्यतो बाहेरचं नाही खात मी, पण कधीतरी चालतं ना दादा महिन्यातून एकदा. लाईव्ह हँडल करायला मॉनिटर आहेत ना. नाही दादा मी अजून माझं स्वतः अनुभव मला हा घ्यायचा आहे की, म्हणजे आहेत पण त्या दादांना जेव्हा टाइम असतो तेव्हा ते दादा येतात, त्याचं टेन्शन नाही मला. मला असं वाटतं की ही माझी लढाई आहे, तर मला स्टार्टिंगला ही मला फेस करायचं आहे. नंतर मी म्हणजे मॉनिटर काय करेल, म्हणजे माझं चॅनल कसं हँडल करेल त्यावेळी असताना, ते मी पुढची गोष्ट. पण स्टार्टिंग माझी आहे, मला स्ट्रगलिंगमध्येच घालवायची आहे. म्हणजे असं नको की माझी लढाई दुसरं कोणतरी लढते, नाही, मला माझी लढाई मलाच लढायची आहे. यातून मी धडपडेन तेव्हाच मी वरती येईन आणि तेव्हाच मी स्ट्रॉंग बनेन. माझं तर हे मत आहे. त्यामुळे मी सध्या ह्या दादांना देऊन ठेवलाय. भाऊ आहे तर या दादाला मी देऊन ठेवलाय ब्ल्यू. पण त्यालाही जेव्हा टाइम, मी त्याला सांगते की जेव्हा तुला टाइम भेटेल तेव्हा ये माझ्या लाईव्हला. पण मी सध्या माझी लढाई मी खुद लढेन असं आहे. नोनी बी एच म्हणतात यात्रीगण कृपया ध्यान दे, कोकण एक्सप्रेस अपने निर्धारित समय से
11 घंटे देरी से चल रही है, टिंग टॉंग. आदित्य दादा म्हणतात ती तुमच्याशी कधी बोलणार, तिचं शेड्यूल तर खूप विचित्र आहे. ओके दादा, चालेल. दुपारीच बोलू शकता, 1:15 माझं लाईव्ह असतं दुपारचं. निलेश दादा म्हणतात चला चला ट्रेन चालवायला शिकूया, नोनी BH मला शिकव. आकाश दादा म्हणतात गुड. हो दादा, स्टार्टिंगला मला सगळं शिकून घ्यायला पाहिजे, म्हणजे माणसं कशी आहेत वगैरे. कोण हो? आकाश दादा म्हणतात गुड. आकाश दादा, दादा नकोच बोलू. हा, दादा नकोच बोलू ग, तुझ्यापेक्षा लहान आहे मी, ओनली अक्षू बोलू शकतेस. अरे मला एवढी सवय झाली आहे ना, लहान शाळेत असल्यापासून. वर्गातल्या मित्रांना पण दादा, वर्गातल्या मुलांना पण दादा बोलायची एवढी सवय झाली आहे ना, आता सुटत नाहीये मला ती. तर आता मंडळी मी माझं लाईव्ह संपवते आहे. पटापटा कमेंट वाचते आणि लाईव्ह संपवते. आकाश हो, कमेंट वाचूस तर दुसरे लोक बघत असतात ना, त्यांच्या मनावर परिणाम होता ना. ठीक आहे, मी बघेन ह्याच्या पुढे. बघू काय होतंय ते. आणि मला असा फरक पडत नाही की त्या बघत असतील त्यामुळे काही मला प्रॉब्लेम होईल, कारण लाईव्हमध्ये हे सगळं सर्वांबरोबरच घडतं. तर बघू याच्या पुढे काही याच्यात सोल्युशन निघतंय का. आधी त्यानंतर कधी आला तर या पुण्यामध्ये, आमचं हॉटेल आहे पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये, टिळक रोड, हॉटेल धर्मस्थळ. वा वा, मी नक्की पुण्याला गेली ना तर नक्की याच्यावर मी विजिट करेन दादा. निलेश दादा म्हणतात स्ट्रगलिंगने सुरू झालेली कोकणची माणसे साधी बोळी आपले 11 तास उशिराने धावत असली तरी सर्व प्रवाशांना सुखरूप गंतव्यस्थान पर्यंत निर्धारित वेळेत पोहोचवणारच. आपला प्रवास सुखकर हो. थँक्यू निलेश दादा. हाय ज्योति ताई, नमस्कार, कैसे हो आप? प्लीज डबल टैप. आकाश दादा हंसताय. ज्योति ताई म्हणतात कैसे हो? मैं ठीक हूँ ज्योति दीदी. नोनी म्हणतात छोडो वंदे भारत चालू होने वाली है. आकाश दादा ब्लू देऊन ठेवायचा दोघांना. हो दादा, नक्की ट्राय करेन, बघते. अक्षू दादा म्हणतायत, अंकुश दादा म्हणतायत हाय. तर दादा आता मी लाईव्ह संपवते, मला थोडंसं काम आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय, टेक केअर. बाय निलेश दादा, बाय आकाश, अक्षू बाय बाय, हाय बाय ज्योति ताई, बाय बाय, टेक केअर, गुड नाईट, स्वीट ड्रीम.